हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दुपारपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन माझं शेअर करणार आहे आणि खूप व्हिडिओंमध्ये मी माझं सकाळचं मॉर्निंग रुटीन तुम्हाला शेअर केलं, म्हणून आज ठरवलं की दुपारपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन तुम्हाला दाखवायचं। आणि खूप जणींच्या कमेंट होत्या की भरपूर व्हिडिओमध्ये मी इडली दाखवते, चटणी दाखवते किंवा डोसे दाखवते, तर त्याची रेसिपी अशी कधी शेअर नव्हती केली, तर ते थोडक्यात रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे। तर आता इथे इडलीचं पीठ मी बनवून घेतलं आहे, एक दिवसच ठेवलं आहे कारण की इथे गरमी होती, गरमी असली की पीठ छान येतं। आणि पिठामध्ये काही नाही, जे आपलं तांदूळ, उडदाची डाळ, थोडीशी चण्याची डाळ आणि मेथी टाकले। तर 4 वाटी जर तुम्ही तांदूळ घेत असाल तर 2 वाटी उडदाची डाळ घ्यायची, 1 चमच चण्याची डाळ आणि 1 छोटा चमच मेथी दाणे घ्यायचे। ते स्वच्छ धुवून भिजत घालायचे आणि 8-9 तासानंतर ते वाटून एक दिवस मी हे पीठ ठेवलं होतं। तर आता इडली तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त अशी इडली झाली, फक्त पीठ चांगलं यायला पाहिजे। त्याच्यासाठी तांदूळ, उडदाची डाळ ज्यावेळेस आपण मिक्सरला वाटतो त्यावेळेस थोडासा भात राहिलेला असेल तर तो त्याच्यामध्ये वाटायचा, म्हणजे पीठ खूप छान येतं। आणि एअरपॅक डब्यामध्ये आपल्याला हे पीठ वाटल्यानंतर ठेवायचं आहे। मी इथे एकच दिवस ठेवलं होतं, जर आपल्याकडे थंडी वगैरे असेल तर तुम्ही 1-1.5 दिवस ठेवू शकता। एअरपॅक डब्यामध्ये ठेवल्यानंतर पीठ येतच, गरमीच्या ठिकाणी ठेवायचं, नाहीतर मग काहीतरी गुंडाळून टॉवेल वगैरे नाहीतर चादर वगैरे गुंडाळून तुम्ही ठेवू शकता। इडली, सांबार आणि चटणी हे दुपारच्यालाच बनवले लंचसाठी, कारण की सकाळी नाश्ता करायला सगळे लवकर गेले घरातून बाहेर, त्याच्यामुळे मग दुपारपासूनच मी बनवते। आणि ज्यावेळेस इडलीचं पीठ आम्ही ठेवतो त्यावेळेस दिवसभर आमचं हेच चालतं, डोसा नाहीतर इडली। तर आता इथे सांबार बनवलं आहे, पण सांबारमध्ये भाज्या टाकायला नव्हत्या, त्याच्यामुळे मी सांबारची रेसिपी नाही दाखवली, कारण का इथे एक भेटतं तर एक भेटत नाही, त्याच्यामुळे सांबार मी कधीतरी ज्यावेळेस माझ्याकडे पूर्ण सामान असेल त्यावेळेस मी शेअर करेन। चटणी दाखवले, तर रात्रीच्याला जी चटणी बनवले ते मी तुम्हाला शेअर केले। आणि आत्ता हे संध्याकाळचं, म्हणजे आम्ही दुपारी जेवण झाल्यानंतर एक झोप वगैरे काढली आणि जे कपडे वाळत टाकले होते तर ते आता काढून घेते, फोल्ड करते आणि कपाटामध्ये ठेवते। तर आता वाजले आहेत 6 आणि रुद्रा बाहेर गेले खेळायला, मी आता एकटीच घरामध्ये आहे। तर कचरा वगैरे काढून घेते, कूलरमध्ये रोजच्या रोज पाणी भरावं लागतं, तर ते कूलरमध्ये पाणी भरून घेते। मी आता ज्या क्वार्टरमध्ये राहते तर बाजूच्या सर्व रूम खाली करून गेलेले आहेत, आम्ही एकटेच राहिलो आता। आणि 6 रूम होते, 6 रूममधले 5 रूम बंदच, आम्हीच राहतो आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला कधी क्वार्टर भेटते काही माहिती नाही। तर संध्याकाळचा आता कचरा वगैरे घरातून काढून घेतला, कचरा खूप होतो कारण का हे पाठीमागं झाड, बोरीचं झाड आहे, तर त्याची पानं भरपूर खाली पडत असतात, त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम कचरा काढावा लागतो। आणि आता संध्याकाळचा टाईम आहे तर मी चालायला थोडी जाते, नाहीतर मग गार्डनमध्ये जाऊन बसते। तर आता केस वगैरे विंचरते, माझे हातपाय वगैरे मी धुतलेत आणि रुद्रा गार्डनमध्येच खेळायला गेले। छोटंसं गार्डन आहे पण घरापासून एकदम जवळ आहे, त्याच्यामुळं मुलांना खेळायला वगैरे छान आहे ते। तर आता मी थोडीशी हातपाय वगैरे धुतले, तर थोडी तयार होऊन पावडर वगैरे, केस वगैरे विंचरलेत आणि देवाची बत्ती लावून घेते। देवाची बत्ती झाल्यानंतर मग बाहेर थोडंसं जाऊन बघते रुद्रा कुठे आहे, तिच्या मैत्रिणीसोबत ती आली तर ती कुठे फिरायला जाते, नाहीतर मग गार्डनमध्ये एकटी खेळत असते, तर तिला घेऊन येते। रात्रसुद्धा होत आले आणि मच्छरसुद्धा गार्डनमध्ये खूप चावतं ह्या टायमाला संध्याकाळचं। खूप जणांच्या कमेंट येत होत्या की ताई संध्याकाळचं रुद्राचं रुटीन दाखव स्कूलमधून आल्यानंतर, किंवा तूसुद्धा तुझं व्हिडिओमध्ये संध्याकाळचं रुटीन दाखवत नाही। तर इतकं काही संध्याकाळचं नसतं, झोप काढून झाल्यानंतर घरातला केर कचरा तो काढायचा आणि मग संध्याकाळचं जर काय बनवायचं असेल तर बनवायचं। सहसा संध्याकाळी स्वयंपाक माझा नसतो, जे काय दुपारचं असेल तेच, नाहीतर मग असंच काहीतरी छोटंसं सँडविच किंवा ब्रेड आमलेट, दुधामध्ये ब्रेड खायचे, कधीतरी खीर बनवायची, नाहीतर कधीतरी गोड शिरा बनवायचा, मॅगी बनवायची, ह्या अशा छोट्या रेसिपी संध्याकाळच्या होत असतात, कारण का दुपारचं जेवण आमचं खूप लेट होतं, 3-3:15 दुपारचं जेवायला वाजतात, त्याच्यानंतर एक झोप काढायची आणि मग ते तसंच पोटामध्ये राहतं। तर कधीतरी मी संध्याकाळची चालायलासुद्धा जाते, जसा मला वेळ असेल तसा। जर संध्याकाळचं पाणी वगैरे आलं आणि संध्याकाळची कामं जर असली, लादी वगैरे पुसायची, तर मग वेळ होतो, आणि जर कामं कमी असले की मग चालते, अर्धा-1 तास तरी चालते। आणि नाहीतर मग वेळ कमी असला की इथे गार्डनमध्ये येऊन बसते। आता हे गार्डन तुम्ही पाहू शकता,
छान आहे तसं मुलांना खेळायला. आणि थोडा वेळ बसले गार्डनमध्ये आणि आता परत घरी आले, कारण का दरवाजा मी फक्त एकच दरवाजा लावून गेले होते जाळीचा. तसं घराच्या बाजूलाच आहे त्याच्यामुळे इतकी काही भीती वाटत नाही. आणि आता रुद्राला घेऊन आले तर रुद्राची परीक्षासुद्धा जवळ आले. तिला आता अभ्यासाला बसवते, तिचा हातपाय वगैरे तिचं ती करेल. गार्डनला होते, मला भेटले म्हणून आज लवकर आले, नाहीतर मैत्रिणीसोबत दुसऱ्या गार्डनमध्ये गेले असते तर लवकर घरी आले नसते. पूर्ण काळोख झाल्यानंतरच घरी येते. आणि आता हातपाय वगैरे तिचे ते धुवेल. केस वगैरे थोडेसे विंचरायला सांगितले, तिचं ते विंचरते. इतकं काही व्यवस्थित येत नाही पण करते, कारण का आत्तापासून आपण लहान मुलांना सवय लावली तर ते पुढे त्यांच्यासाठीच चांगलं आहे. नाहीतर सगळ्या गोष्टी आपण करत गेलो की मग त्यांचे खूप लाड होतात, काही करत नाही. सगळ्या गोष्टीसाठी मग हट्ट आपल्याकडे करत असतात की हे कर ते कर. आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत ते तसंच. त्याच्यामुळे तिला सांगितलं तुझं तू करत जा, आता तू मोठी झालीस. देवाच्या पाया पडून मग ते अभ्यासाला बसेल. अभ्यासाचं तसं काही तिचं टेन्शन नसतं, कारण का अभ्यास तिचा ती चांगला करते. जो काही होमवर्क असेल तर तो पहिला पूर्ण करते आणि बाकी मग पाठांतर वगैरे करायचं असेल तर मग व्यवस्थित करते. मला इतकं टेन्शन नसतं तिच्या अभ्यासाचं. आणि ती अभ्यास करते तोपर्यंत मी आता रात्रीच्या जेवणाची तयारी करून घेते. तर जेवण असतं काही नाही, कारण का दुपारच्याला इडली सांबार चटणी बनवली होती. तर आता डोसे आणि चटणी बनवते. तर चटणीची रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. इथे मी खोबरं म्हणजे ओला नारळ फोडून घेतला होता, तर खोबरं कट करून घेतलं आहे. जितकी मला चटणी पाहिजे तितकं साहित्य मी घेतलं आहे. कोथिंबीर घेतले, चणा डाळ घेतले, हिरव्या मिरच्या घेतले आणि 1-2 लसणीच्या पाकळ्या घेतले. थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ आणि साखर टाकायची. साखरेने चटणीला छान अशी टेस्ट येते. आता मिक्सरला फिरून घेते. जसं पाणी लागेल तसं मी पाणी थोडं थोडं टाकत मिक्सरला ही चटणी फिरून घेतले. आता फिरवल्यानंतर हे ते एक भांडं कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. तेल टाकलं होतं, तेलसुद्धा गरम झालं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची. नंतर मग मोहरी आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकायचा. आता हे ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे त्याच्यामुळे मोहरी टाकली. आणि जी चटणी वाटून घेतली ती ह्या भांड्यामध्ये फोडणीला टाकायची आणि पाणी थोडंसं टाकायचं. तर आपली चटणी तयार झाली. आता इथे मी डोसे बनवून घेते. घरामध्ये इडलीपेक्षा डोसे हा आयटम जास्त आवडतो. मसाला डोसा किंवा मग बीटचा डोसा किंवा उत्तप्पा गरमागरम छान लागतो. कांदा कट करून घ्यायचा. आता इथे मी उत्तप्पाच बनवते गरम गरम. कांदा बारीक कट करून घेतला आहे, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि वरून थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आहे. चाट मसाला असेल तर चाट मसालासुद्धा टाकू शकता आणि तूप टाकायचं वरून, तूप असेल तर, नाहीतर मग तेल. आता मस्त असा ब्राऊन खालून झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणखी ब्राऊन करायचा असेल तर करू शकता, मला आणखी डार्क ब्राऊन आवडतो. आता हा गरमागरम त्याच्या पप्पांना, रुद्राच्या पप्पांना देते. तर इथे पाहू शकता मस्त झटपट रेसिपी आहे. आणि चटणी तर मी तुम्हाला शेअर केली. गरमागरम उत्तप्पा इथे आपला तयार आहे. तुम्हाला मी एकच शेअर केला आहे, नाहीतर आम्ही भरपूर बनवून खाल्लेत. आता पीठ सगळं संपवलं आहे, कारण का इथे गरमी असल्यामुळे 2-3 दिवस जर पीठ ठेवलं तर खूप आंबट होतं. त्याच्यामुळे 1 दिवसाचंच मी पीठ ठेवते आणि एकाच दिवशी उत्तप्पा, मसाला डोसा काही बनवायचं असेल तर ते खाऊन घेते किंवा मग इडली हे आयटम बनवून आम्ही खाऊन घेतो. आता खाऊन झाल्यानंतर किचन साफ करून घेतलं आहे आणि आता भांडी साफ करून घेते. इतकी काही भांडी पडली नाहीत, फक्त डोसेच बनवायचे होते आणि चटणी. त्याच्यामुळे भांड्यांचा आज तरी इतका पसारा नाही आहे. आणि तसाही इतका पसारा रात्रीचा नसतो. दुपारची भांडी खूप निघतात आणि इडली बनवल्यावरती भांडी निघतात, कारण का इडलीची ती ज्या प्लेटी आहे तर त्या घासायला थोडा अवघडसुद्धा जातात. मग भिजत घालायच्या आणि चांगल्या भिजल्यानंतर मग पटापट इझिली साफ होतात. तर आता इथे माझी रात्रीची भांडी साफ करून झालेत. कचरा वगैरे काढून घेते. आणि रोज रोज मी शेगडी साफ करत नाही. जर जास्त घाण झालेली असेल शेगडी तरच मी साफ करून घेते, नाहीतर मग ओला फडका घेऊन फिरून घेते. तर आता किचनमधले सर्व कामं आवरलेत आणि झोपायला जाण्याच्या आधी मी हे ड्रायफ्रूट्स भिजत घालते. तर त्याच्यामध्ये खारीक, काळे मनुके, बदाम, अंजीर, अक्रोड आणि वेगवेगळ्या बिया आहेत. तर हे भिजत घालूनच खायचं, त्याचा दुप्पट फायदा आपल्या शरीराला होतो. तर आता सर्व कामं आवरलेत आणि मी आता झोपायला जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.